आम्ही मतदार याद्या उमेदवारांनी अर्ज भरून निवडणूक सुरू झाल्यानंतरही उशिरा आम्हाला प्राप्त झाल्या आणि आता मतदार याद्या तपासल्यावर विशेषतः पुणे शहरामध्ये असं लक्षात येतं आहे की फार मोठ्या प्रमाणात दुबार नावं आहेत. त्याचबरोबर एकाच मोबाईल नंबरवर अनेक नावं नोंद करण्यात आलेली आहेत. जे पत्ते दिलेले आहेत त्या पत्त्यावरती लोक राहत नाहीत असेही काही अनुभव आलेले आहेत आणि त्यामुळं मतदारांपर्यंत पोचणे दुरापास्त झालेलं आहे. त्यामुळं कुणीतरी ही नावं नोंदवलेली आहेत आणि त्यांच्यापर्यंत प्रचार यंत्रणा पोचू नये अशा पद्धतीने पत्ते दिलेले आहेत. जर चुकीची माहिती मतदारांनी दिली असेल तर त्या मतदारांच्यापर्यंत जर प्रचारच पोचला नाही तर ते मतदान कसे करणार ही आम्हाला काळजी आहे आणि त्याविषयी आम्ही आवश्यक त्या तक्रारी अर्ज निवडणूक आयोगाला आणि इथल्या आयुक्तांना देणार आहोत. राजकीय पक्षांकडनंच मोठ्या प्रमाणात होते आणि समोरचा प्रमुख राजकीय पक्ष भाजप आहे त्यांच्याकडनं झालं असं असं म्हणायला बराचसा वाव आहे. आम्ही नाही केली, आम्ही नाही केली. आमच्याकडे आम्ही नोंदणी केली नाही. जे पदवीधर आहेत त्यांनी स्वतःहून नोंदणी केलेली जी असेल तीच आहे. पण काही पक्षांनी कार्यक्रम आयोजित केले आणि नोंदणी करण्याचा उपक्रम केला. त्यामध्ये ही जी माहिती आहे ती कदाचित कोणी भरली हे तपासावं लागेल. पण आम्ही निवडणूक आयोगाकडे त्याची आवश्यक ती तक्रार आज संध्याकाळपर्यंत करणार आहोत. आता मी जेवढं बोललोय त्याच्यातून आपण ते विस्तारानं व्यक्त केलं तर मला आनंद होईल. ते मी भाषणात केलं ना, भाषणात केलं असं आहे की या मतदारसंघात ज्यांना निवडून येण्याची तीव्र इच्छा आहे, सतत ज्यांचा प्रयत्न आहे, असे कोणीतरी त्यात असतील. आता त्यात भारतीय जनता पक्षाने काही ठिकाणी टेबल लावून सभासदत्व म्हणजे नोंदणी मतदारांची केली असं मी ऐकतोय. त्यामुळं कोणते नावांना आम्ही नावं पुढं मांडणार आहोत, नावं आणि उदाहरणं देऊ आम्ही निवडणूक आयोगाला, त्यावेळी लक्षात येईल की हे कोणाची लोक आहेत. चंद्रकांत दादांनी ज्या पद्धतीने वक्तव्य केलं शरद पवारांवरती आणि त्यानंतर सावरासावर केली, तुम्ही कशा प्रकारे बघता? त्यांचं म्हणणं की फडणवीसांना टरबुजा म्हटलेलं चालतं, मला संप म्हटलेलं चालतं, हे तुम्ही तसं चालून घेतलं पवारसाहेबांबद्दल बोललं तर तुम्हाला वाईट वाटलं? अजित दादाने म्हणले नाही, मला असं वाटतं की देवेंद्र फडणवीस यांना टरबुजा कोणी म्हटलं मी तरी कधी ऐकलेलं नाही. आणि चंद्रकांत पाटील यांचा शॉर्ट फॉर्म जो आहे त्याचा उल्लेख केला तर त्यांनी रागवण्याचं काही कारण नाही. प्रत्येकाचं इनिशिएट नाही, राष्ट्रवादी अशा गोष्टींना कधी थारा देत नाही. कोणत्याही परिस्थितीत कोणाचाही अनादर करण्याची भूमिका राष्ट्रवादीने कधीच दाखवली नाही. शरद पवार साहेबांनी आम्हाला कधी हे शिकवलेलं नाही आणि त्यामुळं कोणाचाही देवेंद्र फडणवीसांचा असो किंवा चंद्रकांत पाटलांचा अनादर करण्याचा प्रश्नच उद्भवत. ज्या पद्धतीने काल अजित पवारांनी लॉकडाऊनच्या मला असं वाटतंय की पदवीधरांच्या निवडणुकीत लोकांच्या मनातनं ज्यांना पदवी देण्याची इच्छा नाही त्यांच्याबद्दल फार चर्चा करायची काही गरज नाही. त्या लोकांच्या बाबतीत काय बोलणार आपण? आणि
एका हे जे ज्यांचं नाव तुम्ही घेतलं त्यांनी एका आय आर एस अधिकाऱ्याला धनगर समाजाच्या आय आर एस अधिकाऱ्याची त्यावर गुन्हा नोंदवलेला आहे तो त्याच्यात सहभागी नसताना. असे आमच्या जिल्ह्यात त्यांनी उपक्रम करून धनगर समाजाच्या सगळ्या लोकांचा प्रचंड राग निर्माण झालेला आहे आणि अतिशय कर्तबगार असणाऱ्या आय आर एस अधिकाऱ्याला आटपाडी तालुक्यातल्या गरिबीतून वर आलेला आणि आय आर एस झालेल्या अधिकाऱ्यावर यांनी तो त्यात सहभागी नसताना त्याच्यावर गुन्हा नोंदवलेला आहे. मी एखाद्या धनगर समाजातल्या गरिबीतून वर आलेल्या माणसाची नोकरी जावी अशा पद्धतीनं जर कोणी प्रयत्न करत असेल तर धनगर समाज ते कसं मान्य करेल हे भाजप करते. आता काय सांगायचं, पहाटेचा जो शपथविधी झाला होता तर त्याला आज एक वर्ष पूर्ण होते, वर्ष पूर्ती होती आज. बोलले त्याच्यावर की तुम्ही आम्ही किमान मी तरी पहाटे शपथविधी घेणार नाही, योग्य वेळ घेणार दसका घेतला नाही. पण काय आहे की पहाटेच्या शपथविधीच्या बाबतीत ज्यांची कल्पना असेल ज्या कोणी त्यांना सांगितलं असेल, आता मला वाटतं की राज्यपाल देखील पहाटे काही करत नसतील बहुतेक तेव्हापासून. पण मला वाटत नाही की त्या गोष्टीचं फार महत्त्व आहे. ठीक आहे, अशा गोष्टी होत असतात राजकारणात. आता सगळं सुरळीत चाललेलं आहे त्यामुळं कटू अनुभव कटू आठवणी पुन्हा पुन्हा वारंवार उगाळण्याची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. आता सरकार स्थिर आहे, चांगल्या पद्धतीनं चाललंय, मला काही अडचण वाटत नाही. काल अजितदादांनी लॉकडाऊनच्या बाबतीत सांगितलं की पुढचा निर्णय घेऊन आम्ही ठरवू नेमकं काय करायचं, दिल्ली असेल गुजरात असेल त्या ठिकाणी टप्प्याटप्प्यानं आता लॉकडाऊन चाललं, राज्य पण आता स्थिर चाललंय पण ही अवघड आली आहे काय तुम्ही नाही. म्हणून मी मगाशी सांगितलं की ही परिस्थिती बिघडू नये आणि ही संख्या अजून कमी व्हावी अशी आमची इच्छा आहे. पण काही शहरात ही संख्या सांगलीचंच उदाहरण देतो, 29 होती सांगली जिल्ह्यात, ती 70 गेली अशी 2 दिवसापूर्वी, अशी संख्या वाढते आहे. ती मर्यादित वाढली तर काही अडचण नाही, पण जर नाही वाढली तर अजितदादा म्हणतात तसे आपल्याला पावलं टाकावी लागतील. नाही, असं आहे की पालकांची देखील बऱ्याच ठिकाणी मागणी आहे आणि आपण जे याच्यावर इंटरनेटवर जे वर्ग ऑनलाईन चालू आहेत त्याचं सगळ्यांनाच लाभ होतो असं नाही किंवा त्याचा उपयोग करता येतो असं नाही. काही ठिकाणी प्रश्न ग्रामीण भागात आहेत त्यामुळे लोकांचा आग्रह आहे, त्यामुळं जर संख्या वाढली तर त्या कधीही आपल्याला बंद करता येतील असं दिसतंय. पण तो त्या त्या जिल्ह्यातल्या लोकांनी घ्यायचा निर्णय. असं आहे की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वीज मंडळ जे आहे त्या वीज मंडळाच्या ची जवळपास 67,000 कोटी रुपयाची थकबाकी आहे. म्हणजे उद्योजकांच्याकडे किंवा कमर्शियल प्रिमायसिसमधली किंवा शेतकऱ्यांच्याकडची अशी थकबाकी जवळपास 67,000 कोटी रुपयाची आहे. त्यामुळं वीज मंडळाची आर्थिक अवस्था संकटात आलेली आहे, त्या अवस्थेला दुरुस्त करणं ही पहिली प्रायोरिटी आहे. शेवटी आपण राज्य सरकार महाराष्ट्रातल्या जे ग्राहक आहेत त्या ग्राहकांच्याबद्दल देखील संवेदनशील आहे आणि त्यांना योग्य अशी मदत करण्याची आमची भूमिका असल्यामुळंच मागच्या मंत्रिमंडळात याच्यावर बरीच साधकवादक चर्चा झाली. शेवटी ज्या व्यवस्थेतून आपल्याला वीज मिळते ती व्यवस्थाही टिकली पाहिजे, त्यामुळं व्यवस्था टिकण्यासाठी काय करावं लागेल यासाठी सविस्तर बसून काय मार्ग काढता येईल बघायचं आहे. मधल्या काळामध्ये वीज नियामक मंडळाकडूनही दरवाढ जाहीर करण्यात आली, त्याचाही परिणाम दिसायला लागलेला आहे. त्यामुळं सामान्य माणसाला ही दरवाढ ही जास्त झाली असं वाटतं हे मला एक मान्य आहे. परंतु त्यातून मार्ग काढण्याचा राज्य सरकार संवेदनशील आहे, त्यातनं कसा मार्ग काढता येईल हे आपण बघतोय. पण सगळ्यांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की जिथून वीज मिळते त्या वीज नियामक वीज विद्युत महामंडळ जे आहे त्यांच्या ज्या थकबाकी आहे ती थकबाकी मागच्या 5 वर्षात वाढवण्याचं काम मागच्या सरकारने केलं आहे. मागच्या सरकारने जर वीज मंडळ व्यवस्थित चाललं चालवलं असतं
कटाक्षाने सर्व बिलं वसूल करण्याचं काम केलं असतं तर ही पाळी महाराष्ट्रातल्या वीज मंडळावर आली नसती. पण आशिष सरांनी डायरेक्ट दम दिला की जर तुम्ही थकबाकी जी आहे शेतकऱ्यांची 30,000 कोटीची ती जर तुम्ही जर म्हणत असाल थकबाकी शेतकऱ्यांची तर गाठ आमच्याशी डायरेक्ट तुम्ही परवडपणे कुणी कुणी आशिष शेलारांचं आणि शेतकऱ्यांचं काही संबंध नाही त्यामुळं हे तुम्ही मनावर घेऊ नका. नंबर एक. दुसरं, शेतकऱ्यांची वसुली करायला आम्ही निघालेलो नाही परंतु मागच्या काळात 67,000 कोटी रुपयाची थकबाकी मी मगाशी सांगितलं शेतकऱ्यांची नाही अनेकांची आहे सगळ्या कॅटेगरीत थकबाकी आहे त्यामुळे याच्यात काही ना काही निर्णय घ्यायला लागेल. आणि आशिष शेलारांचा प्रश्न जर घेतला आशिष शेलारांना शेतकऱ्यांच्या प्रश्नाबद्दल कधी आशिष शेलारांनी विधान परिषद सभेत तोंड उघडले आणि ते शेतकऱ्यांवर बोललेत असं मला तरी आठवत नाही. त्यांचं स्मरणशक्ती चांगली असेल तर मला त्यांनी कळवावं तशी काही परिस्थिती नाही त्यामुळं हा पर्याय फिजिबल नाही आहे. परंतु आपल्याला सामान्य माणसाच्या जीवनाशी देखील काळजीपूर्वक दृष्टिकोनातून बघितलं पाहिजे. मृत्यूदर कमी ठेवण्यासाठी आणि करोनाबाधितांची संख्या मर्यादित ठेवायची असेल तर आपल्याला काही काळजी घेतली पाहिजे. कम्प्लीट लॉकडाऊन नसेल तर किमान गर्दीची ठिकाणं टाळणं आणि त्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना कदाचित सरकार त्याच्यावर योग्य तो विचार करेल. बरं झालं पदवीधर निवडणुकीनंतर म्हटले. पदवीधर निवडणुकीच्या आधीच होईल असं म्हटले नाही त्याबद्दल मी त्यांचं धन्यवाद व्यक्त करतो. आणि पदवीधरांच्या निवडणुकीनंतर अरुण लाड आणि पदवीधरांचे दुसरे मतदारसंघात आमच्या नागपूरला आणि मराठवाड्यात सतीश चव्हाण उभे आहेत हे सगळे निवडून येतील आणि पदवीधरांचे प्रश्न सोडवतील. भाजपच्या सरकारची महाराष्ट्राला आता आवश्यकता नाही आहे. थँक्यू सर.